last time we have seen electromagnetic waves, different types of electromagnetic waves, properties and applications. Now in chapter 5 we have to show or we have to see the actual applications of electromagnetic waves, some applications, not all. Okay, we know the electromagnetic waves are of different types and different properties. The properties of wave depends upon properties of waves, electromagnetic waves depends upon the frequency and the wavelength. If the wavelength changes or frequency changes, then the properties of the electromagnetic waves changes. According to the properties, the electromagnetic waves are used in different applications that we have seen in the last chapter. Now here we have to see the actual applications of electromagnetic waves. In the last chapter, we have seen only that the microwaves are used in microwave oven. ओके, एवढंच आपण मागच्या चॅप्टरमध्ये बघितलेलं आहे. पण या चॅप्टरमध्ये आपल्याला असं बघायचं आहे की मायक्रोवेव्ह ओव्हनमध्ये मायक्रोवेव्ज कार्य कसे करतात, कसं कार्य करतात. दॅट इज द ॲप्लिकेशन ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स. ओके, नाव इन डिफरंट applications we have to see in this chapter, and depending upon the properties of electromagnetic waves, there are different applications. In this chapter we will discuss some applications, not all but some applications, okay, in detail. The first application is the microwave oven, and we know the microwave oven is used in our house, home, फॉर दी कुकिंग पर्पज. आपल्या घरामध्ये आपण मायक्रोवेव्ह ओव्हन वापरतो, म्हणजे सगळ्यांचे नाही पण काहींचे असेल किंवा काहींना माहिती असेल की मायक्रोवेव्ह ओव्हन म्हणजे काय असतं, कशासाठी वापरतात, हे आपल्याला जनरली माहिती आहे. मायक्रोवेव्ह ओव्हनचा उपयोग हा फूड कुक करण्यासाठी वापरला जातो, इथपर्यंत आपल्याला माहिती आहे. जरी आपल्याकडे नसेल तरी पण आपल्याला एवढं माहिती असतं की मायक्रोवेव्ह ओव्हनचा उपयोग हा फूड कुक करण्यासाठी केला जातो आणि इमिजिएटली फूड कुक केलं जातं. म्हणजे पारंपरिक पद्धतीनं एखादं फूड शिजवण्यासाठी, कुक करण्यासाठी जर अर्धा तास लागत असेल तर मायक्रोवेव्ह ओव्हनमध्ये 5 मिनिटामध्ये आपल्याला ते फूड कुक होऊन मिळू शकतं किंवा त्यापेक्षाही कमी वेळेत आपल्याला ते मिळू शकतं. तर आपल्याला या ठिकाणी वी हॅव टू यूज we have to see the how the microwave oven works, what is the principle of microwave oven, that we have to see here. Now in case of microwave oven, the microwaves are used and the frequency of microwaves is 2.45 gigahertz. 2.45 gigahertz. Okay, gigahertz means 10⁹ हर्ट्स. गिगा हर्ट्ज याचा अर्थ असा होतो की 10⁹ हर्ट्ज. दॅट मीन्स व्हेरी हाय फ्रिक्वेन्सी. 2.45 इंटू 10⁹ हर्ट्ज. आता हर्ट्ज म्हणजे काय, मी यापूर्वी तुम्हाला समजून सांगितलेलंच आहे, पण पुन्हा आज या ठिकाणी मी सांगतो. हर्ट्ज म्हणजे फ्रिक्वेन्सी. फ्रिक्वेन्सी हे हर्ट्जमध्ये मोजली जाते आणि हर्ट्ज याचा अर्थ असा होतो की एका सेकंदामध्ये किती वेव्ज, दॅट इज कॉल्ड 1 हर्ट्ज. एका सेकंदामध्ये जर 10 वेव्ज असतील तर फ्रिक्वेन्सी इज 10 हर्ट्ज, असा याचा अर्थ होतो. जर एका सेकंदामध्ये 1000 वेव्ज येत असतील इन 1 सेकंद, then it is called 1000 hertz frequency. Now in this case 2.45 into 10⁹ hertz, याचा अर्थ असा होतो की 2.45च्या वरती किंवा 2च्या वरती 90.45 हर्ट्ज, याचा अर्थ असा होतो. आता 2च्या वरती 90 म्हणजे बघा किती मोठी संख्या होती ती. दॅट इज व्हेरी व्हेरी हाय फ्रिक्वेन्सी, very very high frequency, and the wavelength of this is 12.24 centimeter. 12.24 centimeter, that is very low
वेवलेंथ अँड व्हेरी हाय फ्रिक्वेन्सी, याचा अर्थ असा होतो. अशा प्रकारच्या मायक्रोवेव्ज ह्या आपण जे काही फूड कुक करणार आहोत त्या फूडमधनं पास केल्या जातात, त्या फूडमधनं पास केले जातात. आता बेसिक प्रिन्सिपल मी सांगतो या ठिकाणी, की जेव्हा फूडमधनं अशा प्रकारच्या मायक्रोवेव्ज, इलेक्ट्रोमॅग्नेटिक मायक्रोवेव्ज पास होतात, त्यावेळी काय होतं की फूडमध्ये जे काही वॉटर कंटेंट असेल, या ठिकाणी एक लक्षात घ्या की मायक्रोवेव्ह ओव्हनमध्ये असेच पदार्थ कुक होतात की ज्यामध्ये वॉटर कंटेंट आहे. टोटली ड्राय असं जर आपण फूड घेतलं, इट विल नॉट कुक. कारण का की फूडमध्ये जे काही वॉटर कंटेंट असतं त्या वॉटर कंटेंटमधनं जर इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज, मायक्रोवेव्ज पास झाल्या तर वॉटर मॉलिक्यूल रोटेट व्हायला सुरुवात होते. आणि किती रोटेट होणार आहे तर एका सेकंदामध्ये 2.45 इंटू 10⁹ वेळा इतकी फ्रिक्वेन्सी त्या वॉटर मॉलिक्यूलची रोटेट होण्याची असेल. म्हणजे बघा, एका सेकंदामध्ये किती वेळा वॉटर मॉलिक्यूल रोटेट होणार आहे तर 2.45 इंटू 10⁹ टाइम्स इतका वेळा एका सेकंदामध्ये वॉटर मॉलिक्यूल रोटेट होणार आहे. दॅट इज द रोटेशन फ्रिक्वेन्सी ऑफ द वॉटर मॉलिक्यूल. अँड ड्यू टू दिस रोटेशन फ्रिक्शन इज प्रोड्युस्ड. रोटेशन केल्यानंतर फ्रिक्शन प्रोड्यूस होतं. फॉर एक्झाम्पल तुम्हाला मी एक एक्झाम्पल असं सांगू शकतो की हे करा, लाकूड घ्या, लाकडावर दुसरं एक लाकूड घ्या आणि त्याला जोरात घासा तुम्ही. हाय फ्रिक्वेन्सीने जर त्याला असं घासलं तर त्या ठिकाणी उष्णता निर्माण होऊन ते लाकूड पेटू शकतं. पूर्वी जेव्हा आगपेटीचा शोध नव्हता लागलेला त्यावेळी आग जी अग्नी जो क्रिएट केला जायचा तर तो कशाने क्रिएट केला जायचा तर असं लाकूड एकमेकावर, दगड एकमेकावर घासून त्या ठिकाणी उष्णता निर्माण केली जायची, म्हणजे घर्षणाने. घर्षण म्हणजे काय, फ्रिक्शन. तर वॉटर मॉलिक्यूल इतक्या हाय स्पीडने जर रोटेट होत असतील तर त्या ठिकाणी घर्षण होणार आहे, फ्रिक्शन होणार आहे. आणि फ्रिक्शन झालं तर मोठ्या प्रमाणामध्ये हीट जनरेट होणार आहे. अँड दॅट हीट इज यूज्ड फॉर द कुकिंग ऑफ दिस फूड. दिस इज द बेसिक प्रिन्सिपल बिहाइंड द मायक्रोवेव्ह ओव्हन. हे बेसिक प्रिन्सिपल मायक्रोवेव्ह ओव्हनमध्ये वापरलेलं आहे. ओके. आणि मग मायक्रोवेव्ह ओव्हन जर तयार करायचं असेल तर मग त्याला कंटेनर लागेल. त्यानंतर मायक्रोवेव्ज रिफ्लेक्ट होणं गरजेचं आहे, कारण कंटिन्युअसली फूडमधनं मायक्रोवेव्ह ओव्हन पास होणं गरजेचं असतं. म्हणून त्याला वाल असे तयार करायला लागतील की रिफ्लेक्ट होणार आहेत. रिफ्लेक्ट होऊन पुन्हा फूड कंटेंटमधनं मायक्रोवेव्ज ह्या पास होतील. म्हणजे पहिल्यांदा प्रोडक्शन ऑफ द मायक्रोवेव्ह, देन ट्रान्सफर दिस मायक्रोवेव्ज थ्रू द food material, then by reflecting it will again and again pass through the food, and so on. All these things are required. Okay, now this figure is shown the microwave oven. या फिगर मध्ये आपल्याला मायक्रोवेव्ह ओव्हनची एक सिमॅटिक फिगर दाखवलेली आहे. सिमॅटिक म्हणजे काय, एक त्याला काय म्हणतो आपण, ॲक्च्युअल नाही पण सिमॅटिक, नाही का. मायक्रोवेव्ह ओव्हनची ही सिमॅटिक फिगर आहे. आता यामध्ये काय केलेलं आहे बघा, मॅग्नेट्रॉन ट्यूब वापरलेली आहे. दिस इज द सोर्स ऑफ रेडिएशन, मॅग्नेट्रॉन ट्यूब. तर मॅग्नेट्रॉन ट्यूब काय करते की इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज, कोणत्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज तर मायक्रोवेव्ज जनरेट करते. मायक्रोवेव्ज जनरेट केल्यानंतर या ठिकाणी वेव्ह गाईड दिलेला आहे. तर वेव्ह गाईड थ्रू या मायक्रोवेव्ह जे असतील त्या मायक्रोवेव्ह ओव्हनच्या कंटेनरच्या आतमध्ये ट्रान्सफर केल्या जातात. त्यानंतर या ठिकाणी एक स्टरर दिलेला आहे, हा रोटेट होतो कंटिन्युअसली. रोटेट झाल्यामुळं काय होतं की मायक्रोवेव्ह ज्या आहेत त्या मायक्रोवेव्ज या कंटेनरमध्ये आतमध्ये कंटिन्युअसली फोर्स केल्या जातात. आणि मायक्रोवेव्ह आतमध्ये जेव्हा जातील त्यावेळी मग फूड कंटेनमधनं पास होऊन त्या वालला स्ट्राईक होतील. आणि वालला स्ट्राईक झाल्यानंतर पुन्हा रिफ्लेक्ट होतील आणि रिफ्लेक्ट झाल्यानंतर पुन्हा फूड कंटेंटमध्ये जातील. तर असं रिफ्लेक्ट होणं
फूड कंटेंटमधनं कंटिन्युअसली मायक्रोवेव्ज पास केल्या जातात आणि त्यामुळं जे वॉटर मॉलिक्युल्स असतील ते वॉटर मॉलिक्युल्स हाय फ्रिक्वेंटली रोटेट होतात. रोटेट झाल्यामुळं काय होतं की घर्षण होतं, फ्रिक्शन होतं. फ्रिक्शन झाल्यामुळं हीट जनरेट होते आणि हीट जनरेट झाल्यामुळं जे फूड आहे ते कुक होतं इमिजिएटली. ओके, this is the basic principle behind this. Okay, here filter is used, then step up transformer is used. This is the power supply. This is the power supply to connect to the magnetron, so that magnetron produce electromagnetic waves of the frequency 2.45 into 10 raised to 9 hertz. Then these waves, microwaves, are passed through the waveguide to the container and through the food, and then the food will be cooked. In this way, this is the working of this मायक्रोवेव्ह ओव्हन. तर अशा प्रकाराने मायक्रोवेव्ह ओव्हनचं हे वर्किंग हे चालतं. तर आता मी जे काही सांगितलेलं आहे ते फक्त मी वाचून दाखवतो. द मायक्रोवेव्ह ओव्हन इज मोस्ट फेमिलियर ॲज द एनर्जी सोर्स ऑफ कुकिंग फूड. ओके, मायक्रोवेव्ह ओव्हन कशासाठी वापरतात? तर कुकिंग फूड कुक करण्यासाठी वापरतात. What is the principle? Generate microwave radiation of appropriate frequency in the working space of the oven where food is kept. The energy is not wasted in heating up the vessel as the conventional method. कन्व्हेन्शनल मेथडमध्ये काय होतं की आपण एखादं भांडं गॅसवरती ठेवलं तर ते भांडं गरम होण्यासाठी एनर्जी वाया जाते. तर या ठिकाणी ही एनर्जी वाया जात नाही. The energy is directly delivered to water molecules which are shared by the entire food. ओके, दिस इज द कन्स्ट्रक्शनमध्ये काय असतं तर कंटेनर असतं, मॅग्नेट्रॉन असतं, वेव्हगाईड असतं, पॉवर सप्लाय असतं. कंटेनरमध्ये रिफ्लेक्टिंगची प्रोसेस केलेली असते आणि स्टरर हा कंटिन्युअसली स्टर करून मायक्रोवेव्ज ज्या आहेत त्या फूडमधनं फोर्स केल्या जातात. दिस इज द कन्स्ट्रक्शन. ओके, इट कन्सिस्ट ऑफ ओन कॅव्हिटी म्हणजे कंटेनर इन विच फूड इज केप्ट. Magnetron tube converts high voltage into microwave frequency of 2.45 gigahertz, that is 2.45 into 10 raised to 9 hertz, with a wavelength of 12.24 centimeter for cooking. The microwave energy is then transmitted into waveguide. Waveguide मधनं ती कंटेनरमध्ये पास केली जाते. Waveguide disperses these waves into oven cavity through the stirrer. The microwave reflect back and forth with the metal walls of the oven through the food. This is the construction. मी जे काही सांगितलं होतं ते मी या ठिकाणी तुम्हाला वाचून दाखवलेलं आहे. Then what is the working? The microwave changes polarity from positive to negative. म्हणजे वॉटर मॉलिक्यूल आपल्याला माहिती आहे, आपण बघितलेलं आहे H2O असं असतं. ओके, H इज पॉझिटिव्ह अँड O इज निगेटिव्ह. ओके, दॅट इज दिस इज द पोलार मॉलिक्यूल. आणि जेव्हा ड्यू टू दिस पोलॅरिटी जेव्हा मायक्रोवेव्ज त्यामधनं पास होतील त्यावेळी वॉटर मॉलिक्यूल हा रोटेट होणार आहे. आता ॲक्च्युअली इट इज अ वेव्ह, आणि वेव्ह कशी असते माहिती आहे तुम्हाला की 0पासून सुरू होते, नंतर इन्क्रीज होते पॉझिटिव्हली, त्यानंतर पुन्हा डिक्रीज होते, 0 होते आणि निगेटिव्हली इन्क्रीज होते. जेव्हा पॉझिटिव्ह इन्क्रीज होतं त्यावेळी वॉटर मॉलिक्यूलचा निगेटिव्ह जो पोल असेल तो पोल पॉझिटिव्हला अट्रॅक्ट होतो, आणि जेव्हा वेव्ह ही निगेटिव्ह होते त्यावेळी पुन्हा पॉझिटिव्ह जो पोल आहे तो निगेटिव्हला अट्रॅक्ट होतो. आणि अशा प्रकाराने एका वेव्हमध्ये एक वेव्ह जेव्हा कंप्लीट होईल त्यावेळी वॉटर मॉलिक्यूलचं एक रोटेशन कंप्लीट होतं. आणि 10⁹ याचा अर्थ 2.45 इंटू 10⁹ इतका वेळा वॉटर मॉलिक्यूल हा काय होतो, रोटेट होतो. आणि इतका वेळा रोटेट झाल्यामुळं फ्रिक्वेन्सी जनरेट होते, फ्रिक्शन जनरेट होतं, आणि फ्रिक्शन जनरेट झाल्यामुळे हीट जनरेट होते. ओके, द मायक्रोवेव्ह चेंजेस पोलॅरिटी फ्रॉम पॉझिटिव्ह टू निगेटिव्ह. पॉझिटिव्ह टू निगेटिव्ह म्हणजे काय की वेव्ह जेव्हा पास होते त्यावेळी पॉझिटिव्हला इन्क्रीज होते, त्यानंतर 0 होतं आणि निगेटिव्हला इन्क्रीज होते, म्हणजे पॉलॅरिटी कंटिन्युअसली चेंज होते मिलियन्स ऑफ टाइम्स इन अ सेकंड. ओके,
water is a polar molecule, positive and negative ends आपल्याला माहिती आहे. When microwave passes through water content of food, हे इम्पॉर्टंट आहे की फूडला वॉटर कंटेंट असलं पाहिजे तरच हीट जनरेट होईल, अदरवाइज नॉट. दे कॉज वॉटर मॉलिक्यूल टू रोटेट ॲट द सेम फ्रिक्वेन्सी ऑफ मायक्रोवेव्ह. ओके, दॅट इज 2.45 इंटू 10⁹ हर्ट्ज इतका वेळा एका सेकंदामध्ये. रोटेटिंग द वॉटर मॉलिक्यूल क्रिएट्स फ्रिक्शन. वॉटर मॉलिक्यूल फ्रिक्शन क्रिएट करतो, विच हीट्स अप द फूड, आणि फूडला हीट करतो. मायक्रोवेव्ह डू नॉट इंटरॅक्ट विथ मॉलिक्युल्स ऑफ ग्लास. दॅट इज इम्पॉर्टंट. ग्लास मॉलिक्यूलला इंटरॅक्ट होत नाही, प्लास्टिकला इंटरॅक्ट होत नाही, पेपरला इंटरॅक्ट होत नाही. ओनली द फूड इज हिटेड. ओनली द फूड इज हिटेड. कारण का की ग्लासच्या मध्ये वॉटर मॉलिक्यूल नसतात, प्लास्टिकच्या आतमध्ये वॉटर मॉलिक्यूल नसतात, पेपरच्या आतमध्ये वॉटर मॉलिक्यूल नसतात. जर आपण पेपर ओला करून ठेवला तर मात्र पेपर हा हीट होईल, अदरवाईज नॉट. ओके, याचा अर्थ असा होतो की जे फूड आपण हीट करणार आहोत ते कशात ठेवलं पाहिजे, तर ग्लास मटेरियलमध्ये ठेवलं पाहिजे, नाही का. ओव्हनमध्ये जेव्हा आपण ठेवणार आहोत तर ग्लास मटेरियलमध्ये ठेवलं पाहिजे. प्लास्टिक मटेरियलमध्ये ठेवलं तरी चालतं, पेपरमध्ये ठेवलं तरी चालतं, कुक होऊ शकतं. ओके, डायरेक्टली जे मटेरियल फूड असेल ते डायरेक्टली फूड हे काय केलं जातं, हीट केलं जातं डायरेक्टली. डायरेक्टली म्हणजे काय, आता समजा फूड आहे एखादं, बटाटा ठेवलं फॉर एक्झाम्पल, तर बटाट्याच्या आतमध्ये वॉटर मॉलिक्यूल्स असतात हे आपल्याला माहिती. आणि त्यातनं जर मायक्रोवेव्ज पास केल्या तर डायरेक्टली बटाट्यामध्ये जे काही वॉटर मॉलिक्युल्स आहेत ते हीट जनरेट करणार आहेत, आणि ते हीट थ्रूआउट जनरेट करणार आहे. म्हणजे असं काही नाही की बाहेरचा भाग अगोदर कुक होईल आणि नंतर आतला भाग कुक होईल. आपण पारंपरिक कुक करताना काय होतं, पहिल्यांदा बाहेरचा भाग कुक होतो आणि नंतर मग आतमध्ये कुक होत चालतं. ओके, तर आतमधला जो सगळ्यात सेंटरचा भाग आहे तो कमी प्रमाणात कुक होतो आणि बाहेरचा जो भाग आहे तो जास्त प्रमाणात कुक होतो, हे आपल्याला माहिती. पण मायक्रोवेव्ह ओव्हनमध्ये तसं काही होत नाही. ॲट अ टाईम सगळ्या आतमधला आणि बाहेरचा पूर्ण जो पोर्शन असेल त्या फूड मटेरियलचा तो ॲट अ टाईम, वन टाईम आणि सारखाच कुक होतो. ओके, that is the most important feature of this microwave oven. Okay, this is the working of microwave oven. Then what are the characteristics and advantages of the microwave oven? Microwave cooking is more energy efficient and faster than conventional cooking. हे तर as it is आलेलंच आहे. Microwave does not reduce the nutritional value of food. That is important. न्यूट्रिशनल व्हॅल्यू रिड्यूस होत नाही. ओके, म्हणजे फूड जे मटेरियल आपण कुक करणार आहोत त्या फूडचे जी न्यूट्रिशनल व्हॅल्यू असेल, त्यामध्ये जे काही विटॅमिन्स असतील किंवा काही प्रोटीन्स असतील, तर त्या प्रोटीन किंवा विटॅमिन्स लॉस होत नाही. ओके, देन फूड विथ हायर वॉटर कंटेंट लाईक फ्रेश व्हेजिटेबल्स कॅन बी कुक्ड मोर क्विकली दॅन अदर फूड्स. म्हणजे त्यामध्ये जास्त वॉटर. कुणाचं माईक चालू आहे त्यांनी बंद करा. ओके, द फूड विथ हायर वॉटर कंटेंट लाईक फ्रेश व्हेजिटेबल्स कॅन कुक मोर क्विकली दॅन अदर फूड्स. म्हणजे ज्या मटेरियलमध्ये वॉटर कंटेंट जास्त असेल असं फूड मटेरियल इमिजिएटली कुक होईल. कारण का की जास्त वॉटर मॉलिक्यूल असते तर जास्त रोटेट होतील, आणि जास्त रोटेट झालं तर जास्त फ्रिक्वेन्सी जनरेट होईल, आणि जास्त फ्रिक्वेन्सीने रोटेट झाल्यामुळं फ्रिक्शन जनरेट होईल, आणि फ्रिक्शन जनरेट झालं की हीट जनरेट होईल. ओके, दिस इज इट कॅनॉट मेक फूड रेडिओ ॲक्टिव्ह ऑर कॉन्टॅमिनेटेड. म्हणजे फूडला काही नुकसान होत नाही. रेडिओ ॲक्टिव्ह झालं तर ते आपल्याला हार्मफुल असतं, तर असं काही होत नाही. आणि कॉन्टॅमिनेट म्हणजे खराब होऊन पण होत नाही. म्हणजे कॉन्टॅमिनेटेड म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, खराब झालं नाही का, फूड खराब झालं असं जे म्हणतो आपण, तसं काही होत नाही. ओके, इट कुक्स फूड फ्रॉम आउटसाईड टू द इनसाईड. ओके, सारखंच सगळ्या ठिकाणी कुक होतं आउटसाईडमधनं इनसाईडपर्यंत, त्यामुळं चांगलं फूड कुक होण्याला मदत होते. दीज आर द ॲडव्हान्टेजेस. ओके, दिस इज द फर्स्ट ॲप्लिकेशन दॅट इज कॉल्ड microwave oven. Then the second application we have to see, that is called a radar. That is called a radar.
and we know the radar is used. Where the radar is used. आपण बऱ्याच वेळा बातम्यांमध्ये कुठं ॲक्सिडेंट झाला एरोप्लेनचा, तर मग आपण ऐकत असतो बातम्यामध्ये की ते जे एरोप्लेन आहे ते एरोप्लेन रडारवरनं गायब झालं, असं आपण ऐकतो बऱ्याच वेळा. किंवा एखादं जहाज असेल शत्रूचं किंवा विमान असेल शत्रूचं, ते रडारवरती दिसलं असं आपण बातम्यामध्ये ऐकतो. याचा अर्थ रडारचा उपयोग कशासाठी केला जातो, की जे काही हायस्पीड ऑब्जेक्ट असेल, आकाशामधनं असेल किंवा समुद्रामध्ये जे काही जहाज असतं, शिप असतात, लांब अंतरावर असतात, ओके, तर याचं लोकेशन डिटेक्ट करण्यासाठी रडारचा वापर हा केला जातो. तर आपण विमानतळाच्या ठिकाणी गेलो तर आपल्याला एक असं छत्रीसारखं डिव्हाइस कंटिन्युअसली रोटेट होताना दिसतं. कंटिन्युअसली रोटेट होताना दिसतं म्हणजे कंटिन्युअसली ते जे डिव्हाइस असतं ते डिव्हाइस काय करतं की रेडिओ वेव्ज सोडतं. म्हणजे रेडिओ वेव्ज क्रिएट करतं आणि त्या रेडिओ वेव्ज सगळ्या डायरेक्शनने, पूर्ण डायरेक्शनने काय केले जातात, स्प्रेड केले जातात, पाठवले जातात. आणि मग ज्या ठिकाणी ऑब्जेक्ट असेल त्या ऑब्जेक्टला त्या रेडिओ वेव्ज स्ट्राईक होतात आणि स्ट्राईक झाल्यानंतर त्या ज्या रेडिओ वेव्ज असतील त्या रेडिओ वेव्ज पुन्हा रिटर्न पाठीमागे येतात आणि त्या मायक्रोवेव्ज ज्या असतील त्या ट्रान्समिट केल्यापासून तर पुन्हा रिसीव करण्यापर्यंत जो काही वेळ असतो, टाईम असतो, तो टाईम डिटेक्ट केला जातो. त्या वेव्हच्या काही फ्रिक्वेन्सी चेंज झालेत का, त्या वेव्हची काही व्हेलॉसिटी चेंज झाली का, तर बरेच पॅरामीटर्स त्या वेव्हचे स्टडी केले जातात. आणि ते पॅरामीटर्स स्टडी केल्यानंतर मग इन्फॉर्मेशन त्या ऑब्जेक्टची फाइंड आउट केली जाते. जे काय ज्या ऑब्जेक्टपासनं त्या रेडिओ वेव्ज रिफ्लेक्ट झालेल्या असतील तर त्या ऑब्जेक्टची जी काही इन्फॉर्मेशन आहे ती इन्फॉर्मेशन ही ॲनालिसिस केली जाते आणि ॲनालिसिस करून मग ते ऑब्जेक्ट कोण आहे, कसं आहे, किती स्पीडने चाललेलं आहे, किती उंचीवरनं चाललेलं आहे, याची इन्फॉर्मेशन ही घेतली जाते. म्हणजे एरोप्लेनचं जे काही चालतं कम्युनिकेशन म्हणा किंवा विमान एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जे चाललं जातं तर त्या विमानावरती, एरोप्लेनवरती किंवा समुद्रामधनं जहाज एका देशाकडून दुसऱ्या देशाकडे जात असतं आणि जात असताना त्या जहाजावरती किंवा आकाशामध्ये जे विमान असतं त्या विमानावरती लक्ष ठेवण्याचं काम हे रडारचं असतं. तर रडार काय करतं की त्या विमानावरती, त्या जहाजावरती कंटिन्युअसली लक्ष ठेवत असतं आणि जर एखाद्या काही कारणाने जर ते विमान रडारला डिटेक्ट झालं नाही तर मग बातमी अशी येते लगेच की अमुक एरोप्लेन आहे ते रडारवरनं गायब झालेलं आहे. तर रडारवरनं गायब झालेलं आहे याचा अर्थ ते त्याचं काहीतरी ॲक्सिडंट होणार आहे, म्हणजे त्याचं काहीतरी नुकसान होणार आहे हे निश्चित ठरलेलं असतं. तर अशा प्रकाराने रडारचं काम केलं जातं. आता रडारचं एक एक्झाम्पल वटवाघळ आपल्याला माहिती आहे. वटवाघळ काय करते की मायक्रोवेव्ज किंवा रेडिओ वेव्ज ह्या ट्रान्समिट करत असते. आपल्याला माहिती आहे वटवाघळाला डोळे नसतात, नाही का, पण मग त्यांचं जे काही ट्रॅव्हलिंग असतं, हालचाल असते, ती कशावरती चालते की त्या कंटिन्युअसली चारही बाजूने स्वतःच्या वेव्ज, रेडिओ वेव्ज हे ट्रान्समिट करत असतात आणि रेडिओ वेव्ज ट्रान्समिट करून पुन्हा त्या रिफ्लेक्ट होतात एखाद्या ऑब्जेक्टकडनं आणि ऑब्जेक्टकडनं रिफ्लेक्ट झाल्यानंतर त्याचं ते ॲनालिसिस करतात आणि ॲनालिसिस करून त्यांना समजतं की पुढं काही अंतरावरती एक अडथळा निर्माण झालेला आहे, ते त्यांची डायरेक्शन चेंज करतात. तर अशा पद्धतीनं वटवाघळसुद्धा रडारचं काम करते आणि त्यावरूनच हे रडार हे जे काही डिव्हाइस तयार केलेलं आहे आणि मग असं डिव्हाइस जे रडार डिव्हाइस आहे तर रडार डिव्हाइस अशा प्रकाराने सगळे जे ऑब्जेक्ट्स असतील, आकाशामध्ये असतील, समुद्रामध्ये असतील किंवा काही शत्रूंचं काही विमान असेल, जहाज असेल, जे काय असेल ते डिटेक्ट करण्याचं काम हे रडारने केलं जातं. दिस इज द ॲप्लिकेशन ऑफ रडार. रडार म्हणजे काय हे आता तुम्हाला समजलेलं आहे, ओके. आणि रडार काम कसं करतं तेही मी सांगितलेलं आहे, ओके.
Radar is acronym for radio detection and ranging. Radio detection and ranging. RADAR. Okay, this is radar is an electromagnetic system used for sensing. सेन्सिंग म्हणजे काय माहिती तुम्हाला? सेन्सिंग म्हणजे काय की एखादी वेव एखाद्या सेन्सरवरती पडली की सेन्सर काय करतो की त्या वेवचं रूपांतर इलेक्ट्रिक सिग्नलमध्ये तयार करतो आणि मग तो इलेक्ट्रिक सिग्नल डिटेक्ट केला जातो. दॅट इज कॉल्ड सेन्सिंग. सेन्सर डिटेक्टिंग अँड लोकेटिंग द ऑब्जेक्ट प्रेझेंट इन द ॲम्बियन्स. ॲम्बियन्स म्हणजे काय की आपण त्या ठिकाणी ते ऑब्जेक्ट डोळ्यांनी बघू शकत नाही, ते खूप अंतरावरती असतं, रिमोट लोकेशनमध्ये असतं. तर असं जे ऑब्जेक्ट असेल ते ऑब्जेक्ट डिटेक्ट करण्यासाठी, ते ऑब्जेक्ट सेन्स करण्यासाठी, ते ऑब्जेक्ट लोकेट करण्यासाठी रडारचा वापर केला जातो. इट इज यूज टू डिटेक्ट डायरेक्शन. त्या ऑब्जेक्टची डायरेक्शन फाइंड आउट केली जाते, त्या ऑब्जेक्टचा स्पीड फाइंड आउट केला जातो, व्हेलॉसिटी फाइंड आउट केला जातो, त्याची रेंज काय आहे ते फाइंड आउट केला जातो, अल्टिट्यूड किती हाईटला आहे ते फाइंड आउट केला जातो ऑफ एन ऑब्जेक्ट विथ द हेल्प ऑफ रेडिओ वेव्स. Radar find applications in various systems such as air traffic control to track planes both on and off the grounds. जर वरती असतील ते फाइंड आउट केलं जातं, ग्राउंडवर असतील तर तेही फाइंड आउट केलं जातो. यूज ऑफ ट्रॅक सॅटेलाइट्स. सॅटेलाइटचं ट्रॅकिंग सुद्धा रडारने केलं जातं. ओके, सॅटेलाइट म्हणजे काय? कृत्रिम उपग्रह आपण असं त्याला म्हणतो सॅटेलाइटला. ओके, तर जे काही वेगवेगळ्या ॲप्लिकेशनसाठी सॅटेलाइट हे वरती पाठवलेले असतात आणि ते पृथ्वीच्या कक्षेमध्ये स्थिर केलेले असतात. पृथ्वीच्या बरोबर ते फिरत असतात, त्यामुळे ते स्थिर असे वाटतात आणि मग त्याची हालचाल नोंद करण्यासाठी रडारचा वापर केला जातो. दिस इज ऑल अबाउट द रडार. ओके, व्हॉट इज द प्रिन्सिपल ऑफ रडार? A short pulse of electromagnetic radiation that is called radio wave is transmitted from a highly directional antenna. ओके, हायली डायरेक्शनल अँटेना. मी सांगितलं तुम्हाला की विमानतळावर जर गेलात तुम्ही तर लांबूनच तुम्हाला एक छत्रीसारखा अँटेना जो आहे तो कंटिन्युअसली फिरत असलेला दिसेल. दॅट इज द रडार. वेन दिस ट्रान्समिटेड रेडिएशन हिट्स द डिस्टंट टार्गेट, जेव्हा हे रेडिएशन इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह किंवा रेडिओ वेव्स ट्रान्समिट केल्यानंतर ते त्या ऑब्जेक्टला हिट होतील आणि ऑब्जेक्टला हिट झाल्यानंतर तिथून ते रिफ्लेक्ट होतील आणि रिफ्लेक्ट झाल्यानंतर पुन्हा त्याच अँटेनेने त्या पिकअप केल्या जातील आणि नंतर कॉम्प्युटरला पाठवून त्याचं ॲनालिसिस केलं जाईल. दिस इज द प्रिन्सिपल. द टाईम इंटरवल बिटवीन ट्रान्समिटेड अँड इको पल्स. इको म्हणजे काय? पुन्हा आलेली पल्स जे असेल, provides an accurate measurement of distant target. Okay, this time difference is measured. Okay, the basic arrangement, this figure shows the basic arrangement. तर बघा या ठिकाणी ट्रान्समीटर जो असतो तर ट्रान्समीटर हा रेडिओ वेव्स ट्रान्समिट करतो. ट्रान्समिट केलेल्या रेडिओ वेव्स ज्या असतील त्या डिस्टंट ऑब्जेक्टला हिट होतील, हिट झाल्यानंतर त्या रिफ्लेक्ट होतील, रिफ्लेक्ट झाल्यानंतर त्या रिसिव्हरला जातील आणि रिसिव्हरकडनं त्या प्रोसेससाठी कॉम्प्युटरला कॉम्प्युटरला पाठवले जातील आणि कॉम्प्युटर ॲनालिसिस करून तो कोणता ऑब्जेक्ट आहे, किती अंतरावर आहे, किती हाईटला आहे, किती स्पीडने आहे, त्याची संपूर्ण इन्फॉर्मेशन ही दिली जाईल. ओके, दिस इज द बेसिक प्रिन्सिपल अँड वर्किंग ऑफ दिस radar. Very powerful electromagnetic radiation that is greater than 10 raised to 9 hertz is transmitted from a highly directional antenna. Electromagnetic wave then hits target and reflect back called the echo pulse. Echo pulse again received through same antenna and allowed to pass through the receiver. The receiver processes this and gives the information about the object. Since the same antenna is used for reception and echo pulse, duplexer is used. ओके, एकच अँटेना वापरल्यामुळे डुप्लेक्सर वापरलं जातं, म्हणजे ट्रान्समिटेड आणि रिसीव्ह केलेले जो सिग्नल आहे ते वेगळा केला जाते. ओके, द पॉवर PR रिटर्निंग द रडार रिसिविंग द अँटेना इज गिवन बाय PR इज इक्वल टू P2 PT इंटू G1 सिग्मा AER डिवायडेड बाय 4 pi R square bracket square.
that is equal to pt g1 g2 sigma lambda square divided by 4 pi raised to q r raised to 4, where sigma is wavelength of radar wave, g1 transmission antenna gain, g2 reception antenna gain, pt transmission power, pr reception power, AER effective aperture area of the receiving antenna, r is equal to range of the radar. तर एवढे पॅरामीटर्स आहेत. प्रॉब्लेम जर विचारला तर हा फॉर्म्युला वापरून तुम्हाला प्रॉब्लेम सोडवता येते. देन ऑपरेटिंग कॅरेक्टरिस्टिक्स, चॉईस ऑफ ऑपरेटिंग फ्रिक्वेन्सी. तर ऑपरेटिंग फ्रिक्वेन्सी आपण सांगितलेले आहे सुरुवातीला 10⁹ हर्ट्स. दिस इज द प्रॉपर ऑपरेटिंग फ्रिक्वेन्सी. देन pulse duration. For good range resolution, pulse duration of 1 second or less is